उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। दक्षिण कोकणची काशी समजली जाणारा श्री क्षेत्र कुणकेश्वर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे। उद्यापासून या ठिकाणी श्रावण सोमवार सुरू होणार आहेत, तर त्या निमित्ताने भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होताना दिसणार आहे। हजारो भाविक या ठिकाणी येऊन श्रीदेव कुणकोबाचे दर्शन घेतात। कुणकेश्वरच्या भेटीसाठी या ठिकाणी काही भाविक या ठिकाणी सांगलीवरून आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारूया काय की कुणकेश्वरला देवगड कुणकेश्वरला येऊन त्यांना काय वाटत आहे। प्रशस्त असं मंदिर आहे आणि समुद्राकडचा नजारा असतोय आणि एक म्हणजे पवित्र असं मंदिर आहे आपलं आणि फेमस आहे। त्यामुळं कसं आम्ही सहसा कोकणात आलो की सगळेजणच येतात आणि श्रावण सोमवार आता उद्यापासून सुरूच होणार आहे। सो उद्या आम्हाला जमणार नसल्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच येऊन दर्शन घ्यायचा प्रयत्न करतोय। या उद्देशाने आम्ही आज या ठिकाणी येऊन मंदिराचा दर्शन घेऊन इथला नजाराचा आस्वाद घ्यायलोय आणि अशा प्रकारे आम्ही येतोच, सहसा सारखंच येतो, नेहमी येतो। मंदिर छान आहे त्यामुळं सहसा येत असतो। तुम्ही कुठून आलात? आम्ही मूळ मिरज सांगलीतून आलोय आणि आम्ही चौघं पण सांगली 5 जण सांगलीतून आलोय आणि तिकडून आम्ही एवढ्या लांबून आलोय।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.